श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते। चैत्र महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी कलयुगाचा देव म्हणणाऱ्या भगवान हनुमानाच्या बालरूपाची पूजा केली जाते। हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानाच्या बालरूपाची पूजा केल्याने भक्तांच्या जीवनातील सर्व संकट दूर होतात, तसेच बजरंग बलीची विशेष कृपा आशीर्वादसुद्धा आपल्याला प्राप्त होतात। आणि यंदा 23 एप्रिल रोजी हनुमान जयंती साजरी केली जाणार आहे। हनुमान जयंती प्रत्येक चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते। चित्रा नक्षत्र आणि मेष राशीच्या संयोगाने भगवान शंकराचा 11 रुद्र अवतार हनुमानाचा जन्म आई अंजनीच्या पोटी झाला होता। हिंदू धर्मग्रंथांमध्ये हनुमानांना सर्वात जागृत देव मानले जाते आणि आजही कलियुगात ते शारीरिकरित्या उपस्थित असतात आणि त्यांच्या भक्तांचे रक्षण करतात। हनुमान जयंतीच्या दिवशी जर आपण हनुमानाची विशेष पूजा केली, सेवा केली, व्रत केलं तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये शक्ती, बुद्धिमत्ता, ज्ञान, धन, समृद्धीची आपल्याला प्राप्ती होते। त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट हे साक्षात बजरंगबली दूर करतात। त्याचबरोबर या दिवशी जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, दारिद्र्य, संकट ह्यापासून आपल्याला मुक्तता मिळत असते। आणि म्हणूनच आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी एक नारळाचा अतिशय प्रभावी उपाय हा करायचा। हा उपाय आपल्याला फक्त वर्षातून एकदा करता येईल। हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला फक्त एक नारळ इथे ठेवायचा आहे, ज्यामुळे आपल्यावर कधीही किंवा आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट हे येणार नाही। आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापीडा आहे वा बाधा आहेत, दोष आहेत, हे सर्व नष्ट होऊन आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर्य हे कायम टिकून राहणार आहे। अतिशय प्रभावीचा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा। आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळेल। हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं। त्यातल्या त्यात ही पौर्णिमा आहे चैत्र पौर्णिमा, त्याचबरोबर त्या दिवशी आहे हनुमान जयंती, म्हणून या दिवसाचं महत्त्व कित्येक पटीने वाढलं आहे। या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व दिलं जातं। या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे आणि स्नान केल्यानंतर सूर्यदेवाला अर्क हा अर्पण करायचं। असं केल्यामुळे आपल्याला आपल्या मनातल्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात। हनुमान जयंतीच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी हनुमान जन्मोत्सव हा साजरा केला जातो। प्रत्येक मंदिरामध्ये भजन, कीर्तन, विविध प्रकारच्या सेवा आणि उपासना ह्या सुरू होतात। त्याचबरोबर आपल्याला ओम श्री हनुमंते नमः, ओम श्री हनुमंते नमः, ओम श्री हनुमंते नमः, त्याचबरोबर जय राम श्री राम, जय जय राम, जय राम श्री राम, जय जय राम, या दोन मंत्राचा जेवढा जास्त जप करता येईल तेवढा जास्त आपल्याला जप हा करायचा आहे। कारण बजरंगबली हे राम भक्त आहेत आणि जर आपण प्रभू रामचंद्रांची पूजा केली, सेवा केली, त्यांच्या नामाचा जप केला तर फारच लवकर आपल्यावर बजरंगबली हे प्रसन्न होत असतात। त्याचबरोबर या दिवशी आपल्याला हनुमान चालीसाचं पठण करायचं आहे, रामरक्षा स्तोत्राचं सुद्धा आपल्याला पठण हे करायचं आहे। जर आपल्या जीवनामध्ये की आपल्या घरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मकता झाली असेल, त्यामुळे आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नसेल, तर हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे। तर आपल्याला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा, त्या नारळामध्ये पाणी असणं गरजेचं आहे। असा नारळ आपल्याला घ्यायचा आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य आहेत प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा आपल्याला हा नारळ उतरवायचा आहे। उतरवताना नारळाची जी शेंडी आहे ती आपल्या घरातल्या सदस्यांच्या दिशेने असली पाहिजे। अशा रीतीने आपल्याला हा नारळ जो आहे आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्यांवरनं 7 वेळा उतरवायचा आणि त्यानंतर हा नारळ घेऊन आपल्याला बजरंगबलीच्या मंदिरामध्ये जायचं आहे। बजरंगबलीच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला हा नारळ तिकडे फोडायचा आहे। असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याच्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहेत, दोष आहेत, जर त्यांना नजर लागलेली असेल किंवा कोणत्याही वाईट शक्तीचा प्रभाव असेल, तर ह्या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते। त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये एखादा सदस्य असेल जो वारंवार आजारी पडत असेल, खूप दवाखाना मागे लागला आहे, किती औषधं खाल्ली तरी त्या आजारपणापासून
मुक्तता मिळत नसेल तर काय करायचं, हनुमान जयंतीच्या दिवशी एका वाटीमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे, त्या तेलामध्ये 14 आपल्याला अखंड काळे उडीद हे टाकायचेत आणि जो बाधित व्यक्ती आहे त्याला त्या तेलामध्ये पाहायला सांगायचं, म्हणजे त्याचा चेहरा त्या तेलामध्ये दिसला पाहिजे, असा हा उपाय करायचा आणि हे तेल जाऊन आपल्याला बजरंग बलींच्या चरणावर अर्पण करायचं आहे. असं म्हटलं जातं की हा उपाय वर्षातनं फक्त एकदा करता येतो आणि हा उपाय केल्यामुळे खूप वेळपासून आजारी असणारा व्यक्तीसुद्धा लवकरात लवकर बरा होतो, कारण बजरंग बली हे संकटमोचक आहेत. आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, दोष आहेत, आजारपण आहेत, इडापीड आहेत, ते नष्ट करण्यामध्ये हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. हनुमान जयंतीच्या दिवशी दानाला सुद्धा खूपच महत्त्व आहे, म्हणून तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्ही नारळाचं सुद्धा दान करू शकतो. तुम्ही 1, 5, 7, 11 तुम्हाला जेवढे शक्य असेल तेवढे नारळ हे दान करू शकता. तुम्ही एखाद्या गोरगरिबाला दान करू शकतात किंवा ब्राह्मणाला दान करू शकतात किंवा एखाद्या हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन तिथेसुद्धा ह्या नारळाचं दान हे तुम्ही करू शकतात. त्याचबरोबर गूळ, तूप, शेंगदाणे, खडीसाखर, तांदूळ, त्याचबरोबर वस्त्राचंसुद्धा तुम्ही ह्या दिवशी दान हे करू शकतात. हे दान केल्यामुळे आपल्याला अनंतपटीने पुण्य हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपल्याला बजरंग बलींना रुईच्या पानांची माळाही अर्पण करायची आहे. बजरंग बलींना 11 रुईच्या पानांची माळाही अर्पण करायची आहे, कारण बजरंग बली हे महादेवांचे 11 रुद्र अवतार आहेत, म्हणून आपल्याला त्यांना 11 रुईच्या पानांची माळाही अर्पण करायची. त्याचबरोबर तुपामध्ये शेंदूर मिक्स करून आपल्याला त्याचं लेपसुद्धा बजरंग बलींना आवर्जून लावायचं आहे. असं केल्यामुळे सुद्धा बजरंग बली आपल्यावर खूपच लवकर प्रसन्न होतात. तर हे छोटे छोटे उपाय आहेत, आवर्जून हनुमान जयंतीच्या दिवशी नक्की करा, कारण हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढे पण दोष आहेत, विघ्न आहेत, दारिद्र्य आहेत, ज्यामुळे आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही, तर त्या सर्व दोषांपासून मुक्तता मिळेल आणि आपली भरभरून प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.